नमस्कार दोस्तों, मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं सैफ न्यूज लाइव। आइए देखते हैं आज की खास खबर। इट्स नाउ आणि या हा जो प्रोजेक्ट आहे मुंबई महानगरपालिकेचा, हा मागील दोन वर्ष मित्रांनो बंद आहे आणि याचा जो दुष्परिणाम आहे हा संपूर्ण या मुंबईच्या नागरिकांच्या आरोग्यावर होणार आहे। कारण जे काही मलप्रवाह मलमूत्र ही सगळी घाण आहे, ही घाण या ठिकाणी आणून हे जे तुम्हाला इथे दिसत आहे ही यंत्र आहेत, या यंत्राच्या सहाय्याने याच्यामध्ये शुद्धीकरणाचा काही अंश केला जातो आणि मग गाळ बाजूला काढून उरलेलं पाणी खाडीमध्ये ओव्हरफ्लो करण्याची ही सिस्टीम आहे। परंतु प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे ही सिस्टीम गेली दोन वर्ष बंद आहे आणि हे सामान्य जनतेला किंबहुना पत्रकारांना किंबहुना काही वरिष्ठ राजकीय पदाधिकाऱ्यांना सुद्धा हे माहिती नाही, कारण कोणाचं लक्ष नसतं। पण याचे दुष्परिणाम आजच्या तारखेला मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत या ठिकाणी काम करणारे आमचे कामगार असतील किंवा आमचे सुरक्षा रक्षक असतील यांना आज लाईव्ह ह्याचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत। आणि ह्याच्यावर जर प्रशासनाने किंबहुना आयुक्त महोदयांनी जर या ठिकाणी लक्ष नाही दिलं, सन्माननीय महापौरांनी जर लक्ष नाही दिलं, तर याचे परिणाम मुंबईच्या जनतेच्या आरोग्यावर होणार आहेत। ही परिस्थिती मित्रांनो पहा, ही एक चौकी या ठिकाणी सुरक्षा रक्षकांनी स्वतःच्या सेफ्टीसाठी, ही चौकी म्हणावी की न म्हणावी, ही एक बोट आहे, बोट ती त्यांनी स्वतःहून उचलून आणली आणि रात्रपाळीमध्ये जे मच्छर किंवा इतर अनेक त्रास आहेत या ठिकाणी, साप आहेत, नाग आहेत, कोल्हे आहेत, अजगर आहेत, बरं हे आपण समजू शकतो रानटी प्राणी, पण या ठिकाणी दुर्दैवाची दुःखाची गोष्ट वाटते की या ठिकाणी अतिरेक्यांच्या टोळ्या, अतिरेकी हा शब्द जबाबदारीने वापरतो, हे मुंबई शहर आहे, घाटकोपर आहे, पण इथे हा संपूर्ण भाग त्या पलीकडे देवनार डम्पिंग ग्राउंड त्याला अगदी जोडलेला आहे। या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कंपाऊंड वॉल नाही, त्याच्यामुळे जे गुंड येतात ते अगदी 20-25 टोळीने येतात, त्यांच्या हातामध्ये अगदी तलवारीसुद्धा असतात आणि त्याचा गैरवापर करून आपला एखादा सुरक्षा रक्षक असतो त्याच्यावर दादागिरी केली जाते आणि मग त्याचा ह्या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन या ठिकाणी चोरी होते। ज्या मोठ्या मोठ्या आपल्या केबल्स मुंबई महानगरपालिकेने जनतेच्या पैशातून हे सगळं उभं केलेलं आहे, त्या केबल्स ते अक्षरशः ती गुंडांची टोळी या ठिकाणाहून चोरी करून घेऊन जात आहे। तर आमची या व्हिडिओच्या माध्यमातून म्युनिसिपल मजदूर युनियनच्या वतीने सन्माननीय आयुक्त, सन्माननीय महापौर आणि या सर्वांना, अगदी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की हा गांभीर्याचा, मुंबईच्या जनतेच्या आरोग्याचा हा प्रश्न आहे, म्हणून लवकरात लवकर या प्रकाराची आपण दखल घ्यावी आणि इथे जी काही योग्य ती सोयीसुविधा करण्याची आवश्यकता आहे ती आपण लवकरात लवकर करावी अशी आम्ही विनंती करतो। धन्यवाद। हमारे चैनल सैफ न्यूज लाइव पे अपने व्यापार एवं सेवा से संबंधित विज्ञापन हेतु मोबाइल नंबर 7385952786 अथवा 7738267786 पर संपर्क करें।